ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. मुंबई गोवा महामार्गावर कुडाळजवळ ब्लू डार्ट सर्व्हिस कुरिअर वाहन लुटण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी कुडाळ पोलीस ठाण्यात 6 जणांविरोधात गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना मंगळवारी पहाटे 1 वाजण्याच्या सुमारास पणदूर परिसरात घडली. पाहुयात. मिळालेल्या माहितीनुसार याबाबत कंटेनर चालक मनोज कुमार पाल यानं कुडाळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. ते कंटेनर घेऊन मुंबई गोवा महामार्गावरून जात असताना बोलेरोमधून आलेल्या संशयित आरोपींनी त्यांचा पाठलाग केला. लुटीच्या उद्देशानं कुरिअर वाहन अडवण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र चालकानं वाहन न थांबवल्यानं संशयित आरोपींनी कंटेनरवर दगडफेक केल्याचं फिर्यादीत नमूद करण्यात आलं आहे. या प्रकरणी संशयित सुजल सचिन पवार, राहुल अमित शिरसाट, प्रशांत नितीन सावंत, प्रज्वल नितीन सावंत, मंदार सोनू उमळकर, राहुल सदानंद नलावडे यांच्यावर कुडाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली. याबाबतचा पुढील तपास API जयदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. दरम्यान या घटनेनंतर पळून जाणाऱ्या बलेनो कारनं मध्यरात्रीच्या सुमारास कुडाळ शहरातील गीता हॉटेलसमोरील मुख्य रस्त्यालगतच्या एका दुकानाला धडक दिली. या दुकानासह जिल्हा बँकेच्या ATM केंद्राचंही नुकसान झालं असून तिथंच रस्त्यालगत उभे असलेल्या एका कारलाही त्या बलेनोची धडक बसली. दरोडा व अपघात असे 2 गुन्हे कुडाळ पोलीस स्थानकात दाखल करण्यात आले आहेत.